नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचं पंचामृत बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे। कढई चांगली गरम झाली की त्यात टाकायचं अर्धी पळी तेल। तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा मोहरी। मोहरी बघा चांगली भाजून देऊया। मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा जिरे। मोहरी जिरे बघा चांगले तडतडले, त्यात टाकायचे थोडीशी हिंग पावडर। त्यात टाकायचे आपल्याला हा कढीपत्ता। हिरव्या मिरच्या बघा मी धुवून पुसून घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी घेतलेले। तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कोणत्या पण घेऊ शकता। त्याला एक मिनिटभर फक्त आपण असं भाजून घेऊया। बघा असे डाग पडले की नाही, गॅस बारीक करायचा थोडासा। त्यात टाकायचे आपल्याला हळद, एकदम थोडीशी टाकलेली आहे। गॅस फास्ट होता, मीडियम केलेला आहे। त्यात टाकायचे आपल्याला सुक्कं खोबरं, अर्धी वाटी घेतलेली आहे। आणि जी मिरच्या होत्या ना त्या पण अर्धी वाटी होत्या ना। असे जर मेजले ना मिरच्या तर त्या मिरच्या होत्या 20 ते 25 तुकडे करून घेतलेले आहेत तसे छोटे छोटे। त्यात टाकायचे आपल्याला सफेद तीळ काय केलेले आहेत, भाजलेले आहेत। आणि त्याच्याबरोबर एक आपली सुक्की लाल मिरची अशी कुटून घेतलेली आहे, 2 ते 2.5 चमचे आहे छोट्या आकाराचे। मोठ्या आकाराचे 2 चमचे जरी टाकले तरी चालेल। त्यात टाकायचे आपल्याला धने जिरे पावडर। तर ती कशी केलेली आहेत बघा, अशी दरदरी कुटलेली आहे, एकदम बारीक अशी नाहीये। 1 चमचा घेतलेला आहे छोट्या आकाराचा। मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। त्यात टाकायच्या अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट। शेंगदाणे भाजून असे बघा दरदरे कुटलेले आहेत। त्याची मी साल वगैरे काढली नव्हती, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साल काढून पण घेऊ शकता। 1 मिनिटभर फक्त मी परतून घेतलेला आहे। त्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ आणि त्यात टाकायचे बघा चिंचेचा कोळ। तर चिंचेचा कोळ ह्या चमच्याच्या मापाने मी 2 चमचे भरून घेतलेला आहे। चिंच भिजत घातलेले आणि त्याचा असं बघा दाबून दाबून घट्ट असा कोळ केलेला आहे। त्यात टाकायचे आपल्याला थोडंसं पाणी आणि हे पहिलं मिक्स करून घ्यायचं। पहिला गॅस मी बारीक केलेला आहे बघा, अशा पद्धतीत पातळ केलेला आहे। आता हे टाकून घेऊया, आपण हलवून घेऊया। त्यात टाकायचे बघा अर्धी वाटी गूळ, बारीक करून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीमध्ये। तुम्हाला जर ह्याच्यावर सफेद तिळावर जर मिरची जर कुटायची नसले ना तर मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। मी एक सुक्की मिरची त्यावर बारीक अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे। ते पहिला आपण मीडियम गॅस केलेला आहे आता, आणि आपण चांगलं वितळून घेऊया। गूळ मिक्स करून घेतले बघा चांगलं, आणि गूळ पण आपला वितळलेला आहे। गॅस आपला जे आहे तो मीडियम केलेला आहे। त्यात टाकायचे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी। जी पहिली जी मी तिळाबरची कुटलेली आहे ना ती तिखटवाली मिरची पावडर मी कुटलेली आहे। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। गूळ टाकल्यानंतर बघा एवढं पातळ असं होतं, आणि ह्याला चांगलं आपल्याला शिजून द्यायचं। शिजून किती द्यायचं माहिती आहे का, ह्याला चांगलं असं चकाकी येते, जसं शायनिंग आल्यागत येतं। आणि ह्या जी कुठल्या पण गोष्टी असतात ना ते ताटाला डाव्या बाजूला लावण्यासाठी असते, ती चवीला 1 नंबर अशा लागते। आता ह्याला काय करणार आहे, मी गॅस करणार आहे बारीक, आणि ह्याच्यात 5 ते 7 मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे। बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं होतं बघा, मस्त असं झालेलं आहे। अशा पद्धतीत होतं, एवढंच पाहिजे, ह्याच्यापेक्षा आपल्याला घट्ट नाही करायचं। कारण ही ताटाला लावायला अशा पद्धतीत असलं का नाही की चवीला 1 नंबर लागतं। आपली जी मिरची आहे ना ती पण बघा मस्त अशी शिजली गेलेली आहे। मिरची ही आज चांगली शिजली पाहिजे। मिरची म्हणा, जे आपण खोबरं टाकतो तर ही खोबरं जरा मी काय केलेलं आहे, सुक्कं जरा मोठं कापलं म्हणजे खिसलेलं आहे। बारीक जरी खिसलं तरी तुम्ही चालतंय, मस्त असं लागतं। आणि शेंग ही काय करायचं आपल्याला, सफेद तीळ काय करायचे असे चांगले भाजून घ्यायचे, हलवून हलवून चांगले भाजले की नाही की त्याचं कूट करून घ्यायचं। कुटामध्ये वाटलं तुम्ही कशी एकच मिरची टाकली होती, तुम्ही 2 मिरच्या किंवा काश्मीरी मिरची पावडर टाकली ना त्यामध्ये, काश्मीरी मिरची बी, आणि कुठलं तरी पण चालू शकते। मस्त असं झालेलं आहे बघा, करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।